कधी अडचणी आल्या तर तुमचा भाऊ किरण सामंत तुमच्या पाठीशी आहे हे समजा. आणि कधी मला फोन करू शकता, कधी हात मारू शकता. तर आता बऱ्याच जणांनी सांगितलं मी बोलतो कमी, की पूर्वी फार कमी बोलायचं, मी स्टेजवर बोलायला घाबरायचं. पण ज्यावेळी मला कळलं की गांधाराचा तो मला खरं बोललेलं स्टेजवर आवडतं, त्या दिवशीपासून मी बोलायला सुरुवात केली. ते खरं बोललेलं का भविष्यात आपल्या अडचणी आपल्याला येऊ नये ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.